आता मी आहे कोळीच्या प्रत्येक व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आई एकविरा देईल देव खंडेऱ्याला वंदन करून मी दुर्गेश भोईर तुम्हा सर्वांचं आपल्या मी ऐकलोयमध्ये आणि चहा महोत्सव या विशेष भागामध्ये खूप मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या चहा रेसिपीमध्ये आपण पाहणार आहोत मस्तपैकी स्पेशल चहा. पाहूया आजच्या रेसिपीसाठी काय काय साहित्य आपल्याजवळ. आजच्या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आहे अर्धा लिटर दूध, 4.5 चमचे चहा पावडर, 1 इंच आले ठेचलेले, 1 हिरवी वेलची ठेचलेली आणि गोडीनुसार साखर. बाहेर मस्तपैकी मुसळधार पाऊस चालू आहे आणि तुम्हाला तर माहितीच आहे, मुंबईचे जर तुम्ही असाल तर मुंबईमध्ये सलग 4-5 दिवस झाले इतका जोरदार पाऊस होतो की अर्धी मुंबईच पाण्याखाली गेलेली आहे. आणि या निमित्ताने मी तुम्हाला सर्वांनाच विनंती करेन की तुमचं जर अति गरजेचं काम असेल तरच घराच्या बाहेर पडा, नाही तर घरामध्ये बसून मस्तपैकी स्पेशल चहाचा आनंद घ्या. आपल्याला जर स्वतःसाठी कधी चहा बनवायचा असेल तर आपण ओबडधोबड असा घाई गडबडीमध्ये चहा बनवतो. चांगला झाला तरी ठीक, नाही तर आपली स्तुती आपण स्वतःच करून घेतो. पण तेच घरी कधी पाहुणा वगैरे येऊन द्या किंवा आपला खास मित्र वगैरे येऊन द्या, तेव्हा आपण जास्त टेन्शनमध्ये असतो. का सांगा? कारण प्रत्येक चहा बनवणारा त्या चहाच्या तारीफसाठी नेहमीच कायम भुकेलेला असतो. चला तर मग या स्पेशल चहाला स्पेशल करण्यासाठी माझ्याजवळ आहे सोसायटी टी. ही चहाची पावडर ही खरंच खूप उत्तम आहे. मला लहानपणापासून खूप आवडते. म्हणजे आमच्या घरी जुनं घर होतं तेव्हापासून ही चहा पावडर आमच्या घरी असायची. जसं जसं मी मोठा होत गेलो तसं तसं माझे चहाच्या जिभेवरचे शोधले थोडे वाढत गेले. वेगवेगळ्या चहा मी टेस्ट करायला लागलो. ही तुम्हाला 100 ग्रॅम साधारण तुम्हाला 40 रुपयाला अवेलेबल होईल मार्केटमध्ये. चला तर सुरुवात करूया आजच्या स्पेशल चहाला. चला, आपली चहाची टपरी ही पुन्हा एकदा चालू करायची आहे. मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. म्हशीचं दूध आहे. तुमच्याकडे गाईचं अवेलेबल असेल गाईचं घेतलं तरी चालेल. आणि तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्हाला दूध घ्यायचं आहे. म्हणजे जेवढे पर्सन असतील तुमच्या घरी किंवा तुम्हाला एकट्याला जेवढा चहा लागतो तेवढा तुम्ही बनवायचा. मी ते अर्धा लिटर घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्वात पहिल्यांदा जाईल चहा पावडर. ही जाईल 4.5 टीस्पून. त्यानंतर साखर जाईल. आपल्या गोडीनुसार घालायचे, तुम्हाला किती गोड हवा आहे तेवढा. त्यानंतर हिरवी वेलची मी ते ब्रेक करून घेतलेली आहे, ती एकच जाईल. आलं ठेचलेलं. आता याला छानपैकी कडकडीत उकळून घ्यायचं आहे. त्यामुळे आपण थोडासा मीडियम करतो आहे गॅस. आणि स्पेशल चहा बनवण्यासाठी बिलकुल पाण्याचा वापर नाही करायचा आहे, फक्त दुधामध्ये बनवायचा आहे. इतका छान आणि मस्त कडक होतं ना. आणि असं थंड वातावरण असेल ना, क्या बात आहे. चला आता ह्याला मस्त की आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. उकळल्याच्यानंतर मी तुम्हाला पुढे सांगेनच काय करायचं आहे. थोडं आपण उकळी येईपर्यंत वाट पाहूया. हो, आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जेव्हा आपण नॉर्मली पाण्यामध्ये चहा बनवतो त्यावेळेला आपण कमी चहा पावडर वापरतो. पण जेव्हा असा फक्त दुधामध्ये जर चहा बनवायचा असेल तर थोडीशी चहा पावडर जास्त टाकायचं. तुम्ही बघितलं असेल मी ते 4.5 टीस्पून जी चहा पावडर वापरलेली आहे. कारण का दुधामध्ये थोडा चहा पावडरचा फ्लेवर हा एक्स्ट्रा व्हायला थोडा टाईम लागतो. पाण्यामध्ये तेवढाच पटकन होतो आणि तो कडकही होतो. आणि समजा पाण्यामध्ये जर एवढी जर तुम्ही चहा पावडर टाकली आणि दुधाची क्वांटिटी होईल खूप कडू होईल. त्यामुळे दुधामध्ये शक्यतो तुम्ही थोडीशी जास्त चहा पावडर यूज करा. आता तुम्ही पाहू शकता चहाला मस्तपैकी कडकडीत उकळी यायला सुरुवात झालेली आहे. पहिल्यापेक्षा चहाचा रंग हा बदललेला आहे. अर्थातच या चहा पावडरचा जो रंग आहे तो पूर्ण दुधामध्ये चांगला उतरलेला आहे आणि आपला स्पेशल चहा हा तयार झालेला आहे. गॅस आता बंद करून घेऊया. आता स्पेशल चहा म्हटला तर कपसुद्धा स्पेशलच असायला हवे. ते सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. मस्तपैकी एक एक करून या प्रत्येक कपामध्ये हा चहा गाळून घेऊया.
एक नंबर चहा झालेला आहे. आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मी आहे कोलीला आत्ताच या क्षणी सबस्क्राईब करा. अशा छान छान आणि सुंदर सुंदर रेसिपी तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. मित्रांनो, ही रेसिपीसुद्धा तुम्हाला नक्की घरी ट्राय करायची आहे. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून मला कळवायलासुद्धा विसरू नका. चला पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर चायसह. बाय बाय.